नमस्कार मित्रांनो, OMT इन्फॉर्मेशन टेक या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर एक न्यू अपडेट आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या आस्थापनेवर जे आहे विविध पदाचे ज्या जागा निघालेल्या आहेत, तर एकूण किती जागा आहेत, त्यानंतर शिक्षण काय लागणार आहे, नोकरीचे ठिकाण काय आहे, तर अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख ते किती आहे, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे। तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा। तर सर्वप्रथम जे आहे, तर तुम्ही इथं बघू शकता इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या आस्थापनेवर विविध पदाच्या जे एकूण जागा आहेत, तर 513 जागा आहेत। त्यानंतर इथे तुम्हाला माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे, तर अर्ज कशासाठी मागवण्यात आलेले आहे, त्यानंतर विविध पदाच्या जागासुद्धा आहेत, त्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहे। त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते 12 ऑक्टोबर 2021 जे आहे ऑनलाईन करण्याची जी पद्धत आहे, पद्धतीने अर्ज जे आहे घेतल्या जाईल। त्यानंतर आपण ज्या मूळ जाहिरात बघूया, तुम्ही इथं बघू शकता यामध्ये तुम्हाला ज्या रिक्वायरमेंट कशाबद्दल आहे, त्यानंतर इथं तुमची जे पोस्ट आहे ती इथं तुम्हाला पोस्ट दाखवण्यात येईल, त्यानंतर इथं टोटल जी जागा आहे ते दाखवण्यासुद्धा येईल, त्यानंतर व्हॅकन्सी, तर तुम्हाला यामध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे। तुमचे नोकरीचे ठिकाण काय असणार आहे, तर तुम्ही कोठे अप्लाय करू शकता, यामध्ये जे आहे सर्व माहिती देण्यात आलेली आहे। तर तुमची जे काही पोस्ट आहे तर तुम्ही इथून पाहायची आहे, त्यानंतर तुम्ही जे आहे अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे, फोटोची साईज काय लागणार आहे, तर या PDFमध्ये जे आहे तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल। त्यानंतर वयोगटाचे जे मर्यादा आहे ते किती, त्यानंतर तुम्हाला जे आहे किती सूट आहे, तर इथं तुम्हाला दाखवण्यात आलेल्या वयोमानाची जे मर्यादा आहे ते किती सूट आहे, तर इथं तुम्हाला या PDFमध्ये संपूर्ण जी माहिती आहे तर या PDFमध्ये तुम्हाला जे मिळून जाईल। तुम्ही खाली आल्यानंतर जे आहे तर तुम्हाला इथं डिटेल्ससुद्धा दाखवण्यात येईल कशाप्रकारे जे तुम्ही फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर व्हॅकन्सी, इथं तुम्हाला व्हॅकन्सीसुद्धा दाखवण्यात येईल, त्यानंतर ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेससुद्धा देण्यात आलेला आहे। तर तुम्ही इथं ॲड्रेस बघू शकता गुजरातचा आहे, त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे मेल ॲड्रेससुद्धा देण्यात आलेला आहे, त्यानंतर इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे। त्यानंतर जे आहे, तर याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे तुम्हाला लिंक जे आहे मिळून जाईल। तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरतीसुद्धा आपण व्हिडिओ बनवणारच आहे, तर आपण व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा। तर व्हिडिओची जे याची जी लिंक आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही त्यावरती जसे क्लिक कराल तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे जे ऑफिसेस आहेत तुम्ही त्यावरती याल, तर तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे तर इथं तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे। तर तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे तर इथून जे आहे तुम्ही PDFसुद्धा डाउनलोड करू शकता की तुम्ही जे आहे कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, तर त्याबद्दल जर माहिती हवी असेल तर इथं तुम्हाला जे PDF मिळून जाईल। त्यानंतर कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्यानंतर प्रोसेस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। तर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला PDFमध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे, तर इथं तुम्ही बॅक पोस्ट सिलेक्शनसुद्धा बघू शकता, त्यानंतर प्रोसेसवरती इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, सिलेक्ट केल्यानंतर प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे, तर तुम्ही ज्या समोरती समोर जाल तर इथे तुम्हाला सर्टिफिकेट कशा प्रकारचा फॉर्मेट आहे, त्यानंतर अप्लायची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे, त्यानंतर इथून तुम्हाला माहिती हवी असल्यास तुम्ही इथून ज्या PDF डाउनलोड करायची आहे, तर अप्लायवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्हाला ज्या इंट्रोडक्शन, त्यानंतर पर्सनल डिटेल भरायचे आहे, त्यानंतर तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते, त्यानंतर एक्सपिरियन्स असेल तर द्यायचं आहे, त्यानंतर फी किती आहे, त्यानंतर सबमिट करायचं आहे, तर तुमचा जो फॉर्म आहे ते सबमिट होईल। तर इथून तुम्ही ज्या PDFसुद्धा डाउनलोड करू शकता, तर यावरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुमच्यासमोर ज्या PDF ज्या डाउनलोड होईल, तर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर ज्या PDF डाउनलोड झालेली आहे, तर तुम्हाला जिथं जास्त जागा दिसेल तिथे तुम्ही ज्या अप्लाय करू शकता, त्यानंतर नेक्स्ट यावरती क्लिक करून ज्या तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे ते फिल करायचं आहे। तर पर्सनल डिटेल्समध्ये जे आहे तुमचं नाव टाकायचं आहे, तर इथे तुम्ही बघू शकता जिथं स्टार आहे ते तुम्हाला भरणे आवश्यकच आहे, इथं तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचं इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर मॅरिड स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर इथं तुमची जी काही डेट ऑफ बर्थ आहे ते तुम्हाला इथं टाकायची आहे, तर पर्सनल डिटेल्स, त्यानंतर इथं तुमची जे काही डिटेल्स आहे तुम्ही इथं भरायचे आहे, त्यानंतर ॲड्रेस, मोबाईल नंबर, मेल ID, त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता तुमचा फोटो अपलोड करायचा आहे,
तर यामध्ये तुम्हाला जे आहे तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर साईज कशी कमी करायची आहे यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर तुम्ही ऑफलाईन तुमचं तुम्हाला हवी असलेले केबीमध्ये कसा फोटो आणि सिग्नेचर करायचे आहे तर त्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यावरती जाऊन तुम्ही तुमच्या फोटो आणि सिग्नेचरची साईज कशाप्रकारे कमी करायची आहे तर तुम्ही जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या फोटोची आणि सिग्नेचरची साईज कमी करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन टेक या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.